पुष्पा एक गाय लोक उत्सुकतात गो तुझे गाळ मूड नाही याचो मूड नाही त्यामुळे ह्या जरा बावारल्या सारख्या झालेला तर मी नंतर सांगते तुमका या बावारल्या कशा करता. तळेबाजार जाऊचा कशा का शॉपिंग करूक जाऊची ती पुणग्या आणि वर्षा शॉपिंग करूक चालली आहेत. बघते माका शॉपिंग करूची माका देणारच ना मला घेणार आहे तुला कशाला हो मग पुणग्याक सरप्राईज काहीतरी गिफ्ट ठेवू काय ना मग हां सांगता नाही आधी सांगाय नको रे का गपचूप सरप्राईज. पूनम आणि नंदन येता धावत येतात बघा. गॉगल लावून येता काय गो गोर हो अण्णा नू अरे साडी बिडी नेसान चक्काचक. खय चाललीस कुठे तू नेतो आहेस ना तिकडे कुठे नेणार तळे बाजार जाऊया म्हणतो ना शॉपिंग करायला. माका काय तुझे पैसे देऊच्यात काढून दिले की झालं त्याच्यात रिक्षामध्ये खर्च दिलाय की काम भेटला. वर्षाने सांगितलं आयडिया भारी माका दिले. चला आणि आमचे हे नरू दादा आलेले आहेत. आज टायमावर इलेले होते मी मधी बस आपण मधी बस आहे. चला मग आता जाऊया चला हा. मग पूनमताई तुमचा बर्थडे आहे काय म्हणताय कसं वाटतंय तुम्हाला. काय बर्थडे छान वाटतंय. वर्ष गिफ्ट देण्यासाठी नेते आहे तुम्हाला फिरायला. हे मम्मीचं बर्थडे आहे मग आज प्लॅनिंग काय केला काय नाही म्हणतात मग फिरा घेऊन काय माका सांगता काय दुपारी माहिती आहे म्हणता तू फिराक नेताय तुका नाही तुका म्हणताय प्लॅनिंग मध्ये काय तुका दाखवतं. हा बघ प्लॅनिंग काय प्लॅनिंग हा 4 पायाचा कापूचा म्हणून सांग ना. काय 4 पायाचा कापूचा पैसे देऊ नाही का करतला नाही ह्याच्याचा ह्याच्यावर नंदन बसतो बस रे ह्याच्यावर. वडापाव तुका खास त्यासाठीच नेताय मी. वडा खालचो अरे बाबा इबो किती हो हे ह्याच्यात ते गाय देतात का विचार कोण. वाढदिवस म्हणून अकडच्या रस्त्याने आणलं तुका सरप्राईज द्यायचा जास्त बोलतोस का. अरे दुकान कायमचा बनवून जात म्हणजे त्यासाठी त्याने या रस्त्याने आणलंय. मला ना दररोज हायवेन जाता म्हणतो तुझं बसा पाय दुखत आता हे जाम होतं. खेळा सर्व बॉल टाक. अरे बॉल शोधतो बघ. चला आता तळे बाजारात आम्ही आलेलो आहोत. पूनमताई चला कुठे नेताय तुम्ही आम्हाला. चला नेल तुम्ही जिकडे न्याल तिकडे आम्ही यायला तयार आहोत. तरी आमचा खास फेमस कुठले फुलणार प्युअर कॉटन नाही तुझल्या नरम होणार कुठले कॉटन नाही प्युअर तुझल्या नरम मला घेतली ग तुमका हवी ती घेवा पैसे नंदन देणारा होय ना नंदन काय अरे बापरे माझ्या म्हणजे कोणाचा बर्थडे आहे तोच माका काय कळत नाही. तुझ्या बर्थडे झाला घे पसंतच येत नाही हा साधी माका सांग मस्त ना आवडले आपली चॉईस भारी असता. एवढा दुकान मस्तपैकी फेमस केलेला आहे. काही येवा तळे बाजारातील असतं महालक्ष्मी दुकानात येवा लक्ष्मी फॅशन
डिस्काउंट मिळणार तुमका. हा शिरगावात हा. तर पूनमच्या खास बर्थडेसाठी बर्थडे आहे तिचं ना, म्हणजे आज डिस्काउंट देऊकच होय तुम्ही काय. आता बोला डिस्काउंट देणार ना. हां हे आमचे मॅडम आहेत. हां पूनम मॅडम आज ते आमका त्यांचो बर्थडे आणि आमका या घेऊ केले होते. हे काय कपडे घेऊ केले होते. भारी आहे मग. पुणग्यान मॉपच खरेदी केलेली आहे ही बघा. त्याका गिफ्ट पण दिलंय मी. दिलंय की ना. चला मित्रांनो खरेदी करून झालेली आणि आत्ता पुणग्याचा मेन ज्या गोष्टीसाठी त्या कान लाव एवढा खास तळे बाजारात ती गोष्ट म्हणजे आता तुम्ही बघणारच पुढे. तर वडापाव खावा केव्हा सुरुवात करा. खावा तुम्ही वडापाव खावा. गपचूप गपचूप खातोस. पुणग्या तू आज खाशील तेवढे तुका वडापाव होत. मध्ये मी 10 खाय 10 खा ना. वडापाव खाव केव्हा भारी भेटतात वडापाव. मग ॲड करता या. जबरदस्त. तर होय वडापाव. वडापाव खाता तर तळे बाजारात इल्यावर पुणग्याक वडापाव आवडता म्हणून त्याका खास तळे बाजारात वडापाव खावसाठी घेऊन इला. ती वडापाव खाव खिसारली तुझ्या. तरी आपल्या वेळी सबस्क्राईब करत भरपूर. म्हणजे काय 4 वेगळे आणि 2 वेगळे असे बांधून द्या. होय खाऊचे तुका किती होती अरे त्याचे. तू नको पैसे तर त्याची मी देतोय. पैसे मी देणार. घरातल्यांचे देऊ. वडापाव हवा का. हे वर्षाला हवाय. नंदन का हवं असतं होय ना. हे नंदन होय म्हणत नाही तो असता. हे हवा नको आता. तर पूनम तू घे काय ते वर्षा कोण तुका हवा. आणखी 3 देवा. तर यो दुसरं हा. ए ह्या पाहू नको. असं कागदात संध्याकाळ दुसरं अजून 2 एका 4 सांगितले ते एका 2 सांगितले. काला. चला मित्रांनो हे बघा याचा पूनमच्या बड्डेचा सरप्राईज वडापाववर होता. वडापावरच भागवले. साडी घेऊ का घेतला. अरे साडी घेत भरपूर. हा काय होय होय मॅडम इलेत ना. चला मित्रांनो आजचं हेच पुणग्याचा बड्डे बघितलं असत. संध्याकाळी बघूया काय पूनमकडे आता. तो खुश ना. हा खुश आहे का. हा बघा काय चेहऱ्यावर स्माईल आहे त्याच्या. नवरदादा काय या. तो काय. चला तर मित्रांनो जाऊया. फुकटचं उशीर केल्याने. तर आता रात्रीचे 8 वाजलेत आणि मी आणि वर्षा चाललो पूनमकडे कारण पूनमचा आज बड्डे आहे. प्लस काय सरप्राईज आता बघूया. तुम्ही पण बघा आणि चला तर जाऊया बड्डे. काळोख आहे बघा रस्त्यात बघा आमच्या किती काळोख असतात हो. म्हणूकडे रात्रीचं जरा सांभाळून जाऊचं लागता. अरे मुलगा अभ्यासाला बसलाय. बसू दे बसू दे डिस्टर्ब नको तुका. हॅपी बर्थडे करू गेले तुका. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे पिठाचा. हॅपी बर्थडे पूनम ताई. वाढदिवसाच्या तुलाच नाही वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मुकेश गाडी. धन्यवाद आणि उर्फ थँक्यू. हा थँक्यू. अरे बरोबर आहे. पिठाच्या तर हे बघा त्यासाठी मी तुझ्या पिठात भाजताना कशा केलंय तर तुझ्या असा हात लावायचा होता पिठाचा. मग पुष्पा भाजीत पाणी कमी टाका. मी येतोय पाणी वत सांगतं नको पाणी कमी झालं. तर हे केक कापूच्या ह्याच्यात नव्हता. केक घेत होतंय पण नको म्हणून चांगलाय. आणूच होतो पण त्या काही इंटरेस्ट नाही केकमध्ये. त्या वडापावमध्ये समाधानी झाला. हा पद्धतशीर ढवळ वाकान वाकून या कुकरात तोंड घालता. काय भाऊ काय कांद्यात बघता की नरम झालं काय. नाही बाय आमचं घरी जेवण केलेलं आहे. काय पुष्पाताई तुम्ही काय करताय. चवळीची. अरे बापरे माझ्या तू खास बर्थडे साठी आज पुष्पान मनार घेतला ना पुण्या असताना. तू भाकरे बस मी जेवण करतोय. अरे या बघ ओट्यावर चढला पुष्पा. त्याची उंची पुरत नाही. खाली टेबल घे.
का गाई पुष्पान रागान का होईना पण हे बघा चायचं एक गोट दिले ना घेतलं चाय घेतली म्हणजे आणखी काय देऊचा तुका चाय बरोबर बिस्किट बिस्किट हा नको ग बिस्किट मग तसा बरा आता सुधारला वाईट जरा सुधरून पाठवलंय ते का नाही तर म्हणजे सुधारला नाही की का आता गाळी कमी घालतात होय ना. मग ताईचा बड्डे आहे कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना. छान वाटते 4 गाळी आणखी घालू म्हणते. तर मित्रांनो हो बघा ससू भांडी घासता हो बघा घास बाबा म्हणून ते का ठेवलेलो बाळगलेलो आपण म्हणजे पुष्पाचं काम कमी होतं बघा. घास भांडी घास. तर मित्रांनो आता बघूया पूनमसाठी आईने गुलाबजाम केलेले आहेत आणि ते आता पूनमका माहीत नाहीत पूनमका आवडतात म्हणून तर केक वगैरे का आणलेलो नाही तर गुलाबजामच ते का खूप आवडतात तर ते का माहीत नाहीत का आणलेलं आता. काय पूनम ताई चला मग आता तुमचा बड्डे आणि तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे. बाहेर बसा फक्त डोळे मिटून बसा. इथे कशाला नाही बाहेर बसायचं चल हा डोळे मिटून बाहेर चल बरोबर आहे त्याचा बरोबर आहे. नाही डोळे मिटून बाहेर चल मग तुझ्यासाठी खास सरप्राईज बघ उघडून केक आणलाय मी बघ आईन तुझ्यासाठी खास पाठवलंय ना काय म्हणतो काय मग बघ काय एकदम भारी ना. अरे खाली बसा चल हॅपी बर्थडे करूया थांब चल काय करा सांगतो पटकन मी खाऊ की काय पटकन म्हणजे तू खाऊच्या तयारीतच डे टू यू हॅपी बर्थडे टू यू. अरे आयडिया बघ काय गुलाबजाम कापले ना बरोबर हा शाबाश. काय बाबा काला कैला गड थांब व्हिडिओ कॉल कर. अरे गिफ्ट काय बघ खाली बसान ती काय दिले अरे मॅडमचा बर्थडे मॅडमचा बर्थडे आहे बघ. मग त्याला तिला विचार काय आहे ते गुलाबजामुन हा बघ खास केक वगैरे म्हटला नको तिला गुलाबजाम आवडतात म्हणून मम्माने गुलाबजाम करून दिले. अरे वडापाव खास ते का तळे बाजारात वडापाव खाऊसाठी मी नेलं कळलं रे. एक नंबर दिसतच तर नाही रे काय नाही दिसत आज साधाच आज. अरे कोंबडो कापीत होता कोंबडो कापीत होता ते का सोडला कोंबो ह्या मासाचा कोंबो कापता ह्या उद्या अमेरिकेत जाऊचा फ्लाईटने. अरे प्लेनने तर अमेरिकेला जायची आहे. हा त्याच्या सशाक मागणी इली भांडी घासताना त्यामुळे सशाक मागणी इली ते. होय मग त्याला मागणी आली आहे त्याला पोत्ता करण्यासाठी पूनम चालली आहे अमेरिकेला. पुष्पाचं तणाव कमी केलाय त्यांनी. कोण अरे नंदनने गिफ्ट दिले ते का आधीच प्रेझेंट पाकिट हे बघ. हा हे बघ अरे काढून दे ना हा पिशवी दे ती पिशवी नाना नाही अशी जोडून दे. हा जड वाटक आहे काहीतरी असा वेगळा वाटक आहे जड थांब तर हे बघा थांबा वाय तुटतोय रे. हा तर चुलीकडे साजरो केलो पूनमचो बड्डे ते ऐकलं. अरे गेलो किती रे नेट नाही. हा अरे
चुलीकडे साजरो केलो पूनमचो बड्डे. हो बघ गिफ्ट बघ काय आहे. हे खोलून दाखवता नाही, खोलून दाखवता नाही. दाखवू नको म्हणजे अरे का भारी आहे विचार. नाही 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 अरे तळे बाजारात घेतलंय दाखवलंय ते का डायरेक्ट. अरे पैठणी साडी घेतलेली या. पैठणी येवला येवलाची. हा पुष्पक राजनंदिनी पुष्पक राजनंदिनी. तर अशा प्रकारे पुणग्याचा बड्डे झालेलो हा. अजून भरवताचा. अरे मला बरव. पुणग्या खाऊन जमला त्यामुळे आता आमका भरवता. तुमका बरं खास माणसं माझी म्हणजे माझ्या खास माणसं काय भारीच गो. आणि आता आम्ही चाललो घरी. आमचे पप्पा तिकडे वाट बघतायत, नाही तर आमचं काय खरं नाही. आणि कसं तुम्ही म्हणाला आईने दिलंय तुला याचं गुलाबजाम, कारण तू मोदक देतं पाठवून. तुम्ही म्हणता तशी माणसं नाही सगळी, जरा माणसं सगळी मिस्टर वगैरे सगळे कामाला गेले, त्याच्यामुळे इथे आम्ही घरच्या घरी इथे व्यवस्थित मस्तपैकी साजरा केला. चला मग आम्ही चलू. जेवतो ना उद्या. चला उद्या काय तू बेत करा. उद्या विनू येता ना. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे संपूया. याचा बड्डे साध्या पद्धतीत केलेलो होतो, कारण त्या काय केक बिकची हौस नाही, आवडत नाही ना. कारण वडापावर समाधान मागलंय ना, त्यामुळे खर्च माझा कमी केला. तसं नाही. तर मित्रांनो इथेच थांबूया. तर येवा कोकण आपलाच असा, पण येता येता आमच्या चॅनलला कलर्स ऑफ कोकणला सबस्क्राईब करा आणि नंतर आमच्या कोकणात येवा, पुढे येवा. आणि कोकण बघा आमचा कसा आता. आणि नक्की सांगा कोकणातला बड्डे कसं वाटलं तो पुणग्याचो. भारी आहे ना. आलीच्या मुलांका केक बी की खाणारे नाही, त्यांका केक बी गोड खाऊन कंटाळले, त्यामुळे तिखट लागतात तसा. तर बरेच थांबा या. येवा कोकण आपलाच असा. एकदा इलाच की पुन्हा जाईन असं म्हणणारच नाही आज. होय की ना. ह्याचा आज आवाज कमी झालो तो नंतर सांगतोय. तर चला बाय बाय. पुष्पा एक गाय लोक उत्सुकतात गो तुझे गाळ. मूड नाही याचो मूड नाही, त्यामुळे ह्या जरा बावारल्या सारख्या झालेला. तर मी नंतर सांगते तुमका या बावारल्या कशा करता. चल मग बाय गो. चला टाटा. जेव काढू घेतलंय ना. आम्ही आज नाही थांबत आहे, पण जरा उसळ कशी झाली ती बघायलाच हवी थोडक्यात, नाही तर वय तुका राग येत पुन्हा परत. जराशी हे चमचा. बास हे बघा झणझणीत चवळीची उसळ मस्तपैकी मी जराशी खाताय आणि घरात जाताय.